थोडासा चिली फ्लेक्स. बर, बापरे, सगळंच मिक्स करायचंय की? हो, सगळं मिक्स करून ऑरिगॅनो थोडासा, अगदी थोडासा टाकायचं आहे. बर. आणि चवीपुरता मीठ. हे पूर्ण आपण आता मिश्रण तयार केलेलं आहे. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हातानेच करून. हो, ते तुम्हाला सोपंही पडेल आणि ते एकत्रही होईल जरा छान. पण आता हे मिक्स करता करता मला अजून एखाद दोन टिप्स आवडतील तुमच्याकडे ऐकायला? हो, मी बटाट्याबद्दल सांगायला आवडेल मला. आपण बटाटा खूप वेळा असं होतं की गुळसट लागतो, तर त्याची भाजी थोडी अशी गोड होते, तर ती आवडत नाही आपल्याला. थोडासा बटाटा लागेल याच्यात आपल्याला. पूर्ण टाकून देऊया बटाटा. तर आपल्याला भाजी बटाट्याची करताना ज्या आकारात आपल्याला बटाटा कापायचा आहे त्या आकारात कापून आणि थोडस 10 मिनिटं मीठ लावून ठेवायचं आहे. त्याचा गोळसटपणा निघून जातो आणि मग धुवून आणि मग आपण त्याची भाजी करायची आहे. बर, ठीक आहे. काय करायचं जयश्री ताई? आता याच्यात आपण लॉलीपॉप करणार आहे. स्टिक घ्यायचे आहेत आणि थोडंसं तेल घ्यायचंय. हाताला तेल लावून तोपर्यंत आपण हे तेल तापत ठेवूया. आपल्याला शॅलो फ्राय करायचंय हे. बर. हे आपले साबुदाणा लॉलीपॉप तयार झालेले आहेत. आपण आता थोडंसं फ्राय पॅन मध्ये तेल टाकून त्याला शॅलो फ्राय करायचंय आणि गरमागरम सर्व करायचं त्याला. परफेक्ट. शॅलो फ्राय करायचं ना? किती लागणार आहे बघा. थोडंसंच टाका, 2 चमचे फक्त. बस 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 बस. कारण आपण आज एक तळलेली रेसिपी केली आहे. करेक्ट. ताजी शॅलो फ्राय करूया. हे तेल बॅलन्स करायसाठी तुम्ही चाला, योगाभ्यास करा. योगाभ्यास करा. हो. बर, आता आपण तेल तापलेलं आहे आपलं. लॉलीपॉप शॅलो फ्राय करूया. हो, घ्या. साबुदाणा लॉलीपॉप आम्ही शॅलो फ्राय करून घेतो. तोवर तुम्ही लिहून घ्या साहित्य आणि कृती. साबुदाणा लॉलीपॉप करण्यासाठी लागणारे साहित्य: भिजवलेला साबुदाणा, किसलेलं गाजर, उकडून किसलेला बटाटा, कोथिंबीर, किसलेलं बीट, रंगीत सिमला मिरची, हिरवी मिरची, चिली फ्लेक्स, आलं लसूण पेस्ट, ओरिगानो आणि मीठ. कृती: प्रथम एका भांड्यामध्ये उकडून किसलेला बटाटा, साबुदाणा, किसलेलं गाजर, किसलेलं बीट, बारीक चिरलेली सिमला मिरची, कोथिंबीर, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, चिली फ्लेक्स, ओरिगानो आणि मीठ घालून सर्व एकजीव करून घ्यावं. एकजीव केलेल्या मिश्रणाचे लॉलीपॉप बनवून घ्यावेत. फ्राईंग पॅन मध्ये तेल गरम करून त्यामध्ये लॉलीपॉप शॅलो फ्राय करून घ्यावेत आणि सर्व्ह करावेत.